अरे काका ये कसं बरं मा. होय होय मी मजेत. अरे यंदा लवकर इलं. अरे झिला ऐन गणपती ट्रेनीची तिकीटा गावतो म्हटलं या वर्षी लवकर जाऊया. भाऊजी गेल्या वर्षी तोरण आणला ते पेटणत नाही हो. अगे वहिनी कंटी आणलं गणपतीसाठी बॅगेत आधी बघ. ती चाय पावडर आणला त्याका सुद्धा बुरशी इली. वहिनी पडदो आणलं गणपतीच्या पाठीला बॅगेत ठेवलं. आणि ता याय तू घबरावत काका राणीताई येऊ नाही सा. त्याका सुट्टी नाही रे तरी पण 5व्या दिवशी येऊचा म्हणता. ह्या वर्षी तरी त्याचा लगीन करतात. हेरचे नाही हो वय वाढत चालला त्याचा. अगे त्यांनी ऑनलाईन नाव घातलं ना कोकण वधू ऍप मध्ये. हो हे ॲप काय धड असत फसवणूक झाली तर. अगे वहिनी काही एक फसवणूक होऊची नाही एकदम विश्वासू ऍप असा. तर मंडळी तुमच्याकडे पण कोण लग्नाची असतील तर काळजी नको कारण याच कंपनीच्या कोकण वधूवर ऍप वांगडा बाकी समाजाचे मॅट्रिमोनी ऍप पण असत. थंय तुमका मनपसंत स्थळा गावाक शकतात. धन्यवाद.